संसारदावा नललीढलोका त्राणाय कारुण्याघनाघनात्वं प्राप्तस्य कल्याणगुणार्णवस्य वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। महाप्रभो कीर्तननृत्यगीता वादित्रमाद्यान् मनसोरसेन रोमाञ्चकं पाश्रुतरङ्गभाजो वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। श्रीविग्रहाराधननित्यनाना शृङ्गारतन्मन्दिरमार्जनादौ युक्तस्य भक्तांश्च नियुञ्जतोऽपि वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। चतुर्विधा श्रीभगवत्प्रसादो स्वादन्नतृप्तान् हरिभक्तसङ्घान् कृत्वैव तृप्तिं भजत सदैव वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। श्रीराधिका माधवयोरपार माधुर्यलीला गुणरूपनाम्ना प्रतिक्षणास्वादनलोलुपस्य वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। निकुञ्जयो नो रतिकेलिसिद्धै यायालिर्भिर्युक्तिरपेक्षणीया तत्रातिदाक्षात् अतिवल्लभस्य वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। साक्षाद्धरित्वेन समस्तशास्त्रैः उक्तस्तथा भूयत एव सद्भिः किन्तु प्रभोर्य प्रिय एव तस्य वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। यस्य प्रसादात् भगवत्प्रसादो यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि ध्यायन्स्तुवंस्तस्य यस्य स्त्रीसन्ध्यां वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। वन्दे गुरो श्रीचरणारविन्दम्। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौरा भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. जय राधा गोपीनाथ राधा गोपीनाथ राधे, जय गौरनिताय जय गौरनिताय, गौरनिताय जय गौरनिताय, जय प्रभुपदा जय प्रभुपदा, प्रभुपदा जय प्रभुपदा, निताय गौर हरि बोल हरि बोल, हरि बोल निताय गौर हरि बोल, ताय गौर प्रेमानंदे हरि हरि बोल. श्री गुरुदेव कृपा सागर कृष्णालागी कृपा प्राप्ती कोरनो, कशी रानांत पडेल दावाग्नी पावसांत थंड जाता, तेच प्रमाणे आमगेल संवसारांत पडेल दावाग्नी तुलानं शांत करून आमकां उद्धार करताची. अशी दिव्य गुणांचे सागर श्री गुरुले चरणा प्रती मगेल साष्टांग प्रणाम अर्पण करता. श्री चैतन्य महाप्रभुले आंदोलनाचे हे संकीर्तन नृत्य गायन वाद्यवादन ऐकून श्री गुरुदेवांक आनंद जाता. मनांतू शुद्ध भक्तीचे विविध रसांचे आस्वादन करताना तांगेल शरीरांतू रोमांचन जाता, शरीरांतू कंपन उत्पन्न जाता आणि आनंद लहरीचे अनुभव करताचे. केन्ना केन्ना तांगेल नेत्रांतुलान आनंद आश्रय येवचा लागता. असल श्री गुरुले चरणांक मगेल साष्टांग प्रणाम अर्पण करता. गुरुदेव केन्नाची मंदिराचे राधाकृष्णाल मूर्ती पूजेन तो मग्न उरताचे आणि तांगेले शिष्यांक सुद्धा सेवेक लावताचे. तांगेले शिष्य विग्रहांचे सुंदर सुंदर वस्त्र आभूषणाने शृंगार करून मंदिराचे मार्जन म्हळ्यारी धुवन मंदिर पुसून स्वच्छ करताचे. ताजे बरोबर आणि इतर सेवेक करच्याक मार्गदर्शन गुरु ते शिष्यांक दिताचे. असल हे गुरु चरणांक मगेल साष्टांग प्रणाम अर्पण करता. श्री गुरुदेव सदैव कृष्णांक 4 प्रकारचे नैवेद्य अर्पण करताचे. तांतू भक्ष्य, चूष्य, लेह आणि पेह असे 4 प्रकारचे खाऊचे वस्तू आणि ते देवाले प्रसाद घेऊन सर्व भक्त संतुष्ट जालील पळून तांनीही संतुष्ट जाताचे. असल श्री गुरुल चरणाक मगिले साष्टांग प्रणाम अर्पण करता. श्री राधिका आणि माधव हे युगळ जोडीचे माधुर्य लीला आणि नामरूप गुणांचे श्रवण आणि कीर्तन करताना सदैव उत्सुक असताचे आणि प्रतिक्षण क्षण आस्वादन करचे इच्छुक असताचे. असल श्री गुरुले चरणाक मगिले साष्टांग प्रणाम अर्पण करता. श्री गुरुदेव व्रज गोपींक अतिशय प्रिय असताचे, कारण ते वृंदावनांचे निकुंज वनांतू जावचे माधुर्य लीलेचे पूर्ती कतरी नाना प्रकारची व्यवस्था करचाक मदत करचंतू प्रवीण आशिल ते श्री गुरुल चरणाक मगिले साष्टांग प्रणाम अर्पण करता. श्री गुरुदेवांक भगवंताक दिवचो सन्मान दिवका, कारण तांनी भगवंताले निजी सेवक असताची हे अनेक शास्त्रांत सांगेल असा. तशींच अनेक अधिकृत व्यक्तीनेही त्यांचे अनुसरण केले असा. म्हणून श्री हरिले प्रामाणिक प्रतिनिधी आशिल श्री गुरुल चरणाक मगिले प्रणाम अर्पण करता. श्री गुरुल कृपेनं आमकां भगवंताले कृपे प्राप्त जाता आणि गुरुल कृप ना जाल्यारी आध्यात्मिक मार्गांतू प्रगती करचे अशक्य. म्हणून म्हाका सदैव श्री गुरुल स्मरण आणि तांकां गौरव करता. दिवसांत कमी 3 संध्या समयांतू हांवें श्री गुरुल चरणाक प्रणाम करता. हरे कृष्ण.